Hello, very good afternoon to all. Good afternoon, ma'am. तुम्हाला सगळ्यांना कदम मॅडमनी आय थिंक एक नोटीस सांगितली असेल की NPTEL ला तुम्हाला त्या कोर्सला एनरोल करायचंय. सांगितली का? हो. कोणता कोर्स एनरोल करायचा आहे? Probability and statistics. Introduction to Probability and Statistics. बरोबर. मग 24 तारखेपासून आता तुम्ही रजिस्टर केलं तरी चालेल आणि कोर्सचे एनरोल करण्यासाठी 24 तारखेपासून तो कोर्स स्टार्ट होणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर ते एनरोल करायच्यात, कंपल्सरी आहे सगळ्यांना. आणि एनरोल केल्यानंतर रजिस्टर केल्यानंतर NPTELचा जो मेल येतो तो मेल तुम्हाला कदम मॅडमच्या मेल ID वरती सेंड करायचा आहे. अटॅच करून पाठवायचं, स्क्रीनशॉट काढून किंवा तो मेल डाउनलोड करा आणि तो पाठवायचा आहे. सो दॅट त्याची प्रिंट काढून आम्हाला इथे रेकॉर्डला ते ठेवावे लागतात. कोणी कोणी एनरोल केलंय ते कळेल. कोणी ओपन करून बघितली साईट NPTEL चे? हो केलंय मॅडम. रजिस्टर केलंय? हां केलंय. मेल आला का त्यांच्याकडून? नाही मेल नाही चेक केला अजून. मेल चेक करा, मेल आलेला असेल तर तो मेल आहे ना एक तर फॉरवर्ड करा कदम मॅडमना. तुमचा जो काही मेल आला ओके मॅडम. असेल तो. आणि सगळ्यांना त्या कोर्ससाठी जॉईन व्हायचंय, जॉईन करायचं, सगळ्यांनी रजिस्टर करायचं. त्या वर्षी तुम्हाला एका कोर्ससाठी रजिस्टर करावं लागेल आणि पुढच्या वर्षीसाठी म्हणजे दोन्ही क्लासेससाठी आहे. MSc 1 साठी आहे आणि MSc 2 साठी आहे. कंपल्सरी आहे सगळ्यांना. 24 तारखेपासून कोर्स स्टार्ट होणार आहे. 4 वीक्सचा आहे कोर्स आणि आय थिंक मार्च एंडिंगला त्याची काहीतरी एक्झाम आहे. फायनल एक्झाम जी आहे ती मार्च एंडिंगला आहे. व्हिडिओ लेक्चर्स वगैरे बघायचे जरा कोर्सची रिलेटेड. 24 तारखेपासून म्हणजे तुम्ही कोर्स एनरोल केला की 24 तारखेपासून त्यांचे ते लिंक्स व्हिडिओ लेक्चरच्या वगैरे तुम्हाला येत राहतील आणि त्याच्यानंतर असाइनमेंट सुद्धा असतात. तर त्या मॅडम असाइनमेंटला हां आलाय, म्हणजे त्यांचा ईमेल आलाय आणि मग त्यांचं झालंय वाटतं सुरू कोर्स मॅडम. त्यांनी एक असाइनमेंट पण पाठवली आहे. कोणता केलास तू कोर्स एनरोल? इंट्रोडक्शन टू स्टॅटिस्टिक अँड प्रोबॅबिलिटी. 24 तारखेपासून होणार आहे का? नाही मॅडम, आत्ताच त्याची लिंक आली व्हिडिओची. हो का? हो. ओके. बाकी आणखी कोणी रजिस्टर केलं का? हो. हो मॅम आम्ही हो. ओके. ज्यांनी नसेल केलं तर मला आय थिंक वेळ असेल अजून रजिस्टर करण्यासाठी. मग 24 तारखेपर्यंत असेल. तर मग राहिलेल्याने रजिस्टर करा लवकरात लवकर. आणि तुम्हाला जो रजिस्टर केलेला मेल आला असेल ना तो मेल फॉरवर्ड करायचा कदम मॅडमला. ज्यांनी केलंय त्यांनी ते पाठवून द्या, सेंड करा मॅडमला, मॅडमच्या मेल ID वरती. अजून कोणाला याच्यामध्ये काही डाऊट आहे का? बाकीचे कुठे केले? आता फक्त किती 30 दिसत आहेत म्हणजे 29, 28च स्टुडंट असणार आहेत प्रेझेंट. वन 101 आहे. 101. Yes, ma'am. Present, ma'am. 102. 103. प्रेझेंट मॅडम. 104. 104. 105. 6. 7. प्रेझेंट मॅम. 8. 109. प्रेझेंट मॅम. 10. 11. Present, ma'am. 12.
Present, ma'am. 13, 14, Present, ma'am. 15, 16, Present, ma'am. 17, Present, ma'am. 18, 19, Present, ma'am. 20, Present, ma'am. 21, Present, ma'am. 22, Present, ma'am. 23, Present, ma'am. 24, 25, Present, ma'am. 26, Present, ma'am. 27, Present, ma'am. 28, Present, ma'am. 29, Present, madam. 30, Present, madam. 31, 32, Present, ma'am. 33, Present, ma'am. 34, Present, ma'am. 35, Present, ma'am. 36, Present, ma'am. 37, 37, 38, 39, 40, Present, madam. 41, Present, madam. 42, Present, madam. 43, 44. Madam, 15. कोण आहे 15? अंकिता जाधव मी. मगाशी कुठे गेला होतात? मॅडम आवाज येत नव्हता म्हणून मॅडम लेफ्ट होऊन परत जॉईन झाले. ओके. अजून कोणी राहिलंय का? मॅडम मॅडम 102. मला हा. तुमचा आवाजच नाही अजून आला मॅडम. ओके. अजून कोणी? ठीक आहे, आपण लेक्चरला स्टार्ट करूयात. लास्ट टाइम काय काय झालेलं कोण सांगताय? लास्ट लेक्चरला लेक्चरला आपण कोणता रिझल्ट बघितला? एक काय कोणता बघितला रिझल्ट? आयगन व्हॅल्यूज आणि ट्रेस आणि डिटर्मिनंट मधलं रिलेशन. हा, मग काय रिलेशन असतं? आयगन व्हॅल्यूजचा प्रोडक्ट म्हणजे काय असतो? त्या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट. बरोबर. डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स ए इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ दी आयगन व्हॅल्यूज. आणि ट्रेस म्हणजे काय असतो? एखाद्या मॅट्रिक्सचा ट्रेस म्हणजेच काय असतो? त्या आयगन व्हॅल्यूजची सम. म्हणजेच काय? हे काय झालं? सम अँड प्रोडक्ट ऑफ दी आयगन व्हॅल्यूज. ते आपण रिलेशन बघितलं होतं. आणि आणखी एक रिझल्ट बघितला होता. दुसरा रिझल्ट कोणता बघितला होता? कॅरेक्टरिस्टिक रूट ऑफ दी ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आर काय असतात? डायगोनल एलिमेंट्स ऑफ द मॅट्रिक्स. डायगोनल एलिमेंट्स ऑफ दी मॅट्रिक्स. हे दोन रिझल्ट आपण लास्ट टाइम बघितले. आता हा जो आपण बघितला सम अँड प्रोडक्ट ऑफ दी आयगन व्हॅल्यूज, त्याचा तो इन डिटेल मध्ये आपण बघणार आहे.
स्क्रीन शेअर करते. सगळ्यांना स्क्रीन दिसतेय का? हो. ओके, क्लिअर दिसत आहे ना? आता बघा, आपण काय म्हटलं होतं की जो ए मॅट्रिक्स आहे हा आपला ए मॅट्रिक्स हा स्क्वेअर मॅट्रिक्स असायला पाहिजे. तर त्या स्क्वेअर मॅट्रिक्सचा जर आपण डिटर्मिनंट घेतला तर तो काय मिळतो आपल्याला? प्रोडक्ट ऑफ दी आयगन व्हॅल्यूज. आणि त्या मॅट्रिक्सचा, त्या स्क्वेअर मॅट्रिक्सचा जर आपण ट्रेस फाइंड आउट केला तर तो ट्रेस केवढा असतो? तर त्या आयगन व्हॅल्यूजची सम एवढ्या आपल्याला ट्रेसची व्हॅल्यू मिळते. पण ए मॅट्रिक्स हा कसा असायला पाहिजे? तर ए मॅट्रिक्स हा स्क्वेअर मॅट्रिक्स असायला पाहिजे. तर ते आपण बघितलं. त्याचं इन डिटेल आपण डेरिवेशन बघणार आहे. तर ए हा मॅट्रिक्स एन बाय एन चा मॅट्रिक्स आहे. कन्सिडर करूयात आपण. लेट ए बी द एन बाय एन मॅट्रिक्स. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ना सगळ्यांना? विथ आयगन व्हॅल्यूज λ1, λ2 and λn. Then sum of the eigenvalues is equal to trace of the A matrix, and second one is the product of the eigenvalue is the determinant of the A matrix. मग आता हे प्रूफ करायचं आपल्याला. तर इथं काय केलेलं आहे? ए हा मॅट्रिक्स कन्सिडर केलेला आहे 3x3 चा. इन जनरल मॅट्रिक्स कन्सिडर केलेला आहे 3x3 मॅट्रिक्स. त्याचे एलिमेंट्स कोणकोणते आहेत? तर A11, A12, A13, A21, A22, A23, A31, A32, A33 हा 3x3 मॅट्रिक्स ए हा कन्सिडर केला. आता ह्या मॅट्रिक्सचा आपण इझिली डिटर्मिनंट फाइंड आउट करू शकतो. आपल्या रेग्युलर वेने डिटर्मिनंट फाइंड आउट करायचं. आणि ट्रेस म्हणजे काय? ट्रेस इज नथिंग बट द सम ऑफ दी डायगोनल एलिमेंट्स. म्हणजे आता हा 3x3 मॅट्रिक्स आहे तर त्याचा ट्रेस काय येईल? तर त्याचे डायगोनल एलिमेंट्स कोणकोणते आहेत? A11, A22 आणि A33 हे त्याचे डायगोनल एलिमेंट्स आहेत. बरोबर. मग त्यांची ऍडिशन केली तर आपल्याला काय मिळेल? हे जे डायगोनल एलिमेंट्स आहेत त्यांची ऍडिशन केली तर हा आपल्याला त्याचा ह्या ए मॅट्रिक्स साठी ट्रेस आपण फाइंड आउट करू शकतो. मग इथे दिलेलं आहे बघा. ट्रेस ऑफ ए इज इक्वल टू A11 प्लस A22 प्लस A33 हा ह्या ए मॅट्रिक्सचा ट्रेस झाला. आता डिटर्मिनंट आपण आपल्या रेग्युलर वेने डिटर्मिनंट पण त्याचा फाइंड आउट करू शकतो. डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू फर्स्ट एलिमेंट इज A11. सो हा जर आपण कन्सिडर केला तर त्याचा सब मॅट्रिक्स कोणता येईल? तर हा एवढा त्याचा सब मॅट्रिक्स राहील. मग त्यांचं पुन्हा डिटर्मिनंट दॅट इज A22 इंटू A33 मायनस A23 इंटू A32. सेम वे आपण जो डिटर्मिनंट फाइंड आउट करतो तसा याचा डिटर्मिनंट आपण फाइंड आउट करणार. नाउ आता आपल्याला काय करायचंय? नाउ कन्सिडर डिटर्मिनंट ऑफ A मायनस लॅम्बडा आय. ए मायनस लॅम्बडा आय हे काय आहे? ह्या इक्वेशनला काय म्हणतात? डिटर्मिनंट ऑफ A मायनस लॅम्बडा आय इज काय? आवाज येतोय ना माझा सगळ्यांना? सो त्याचा डिटर्मिनंट आपण फाइंड आउट करणार. डिटर्मिनंट ऑफ A मायनस लॅम्बडा आय. जरा बोलायचं आणि नुसतं गप्प बसायचं नाही. मग जो आपला ए मॅट्रिक्स आहे तो मायनस लॅम्बडा इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स दॅट इज
लॅम्बडा 0 0 0 लॅम्बडा 0 अँड 0 0 लॅम्बडा. मग हे दोन्ही मॅट्रिक्स मायनस केले तर आपल्याला काय मिळेल A11 मायनस लॅम्बडा A12 मायनस 0. सो A12 आणि A13 ॲज इट इज राहतील. फक्त जे डायगोनल इलेमेंट्स आहेत तिथं फक्त काय येणार त्या डायगोनल इलेमेंट्स मधून लॅम्बडा हा मायनस होणार. सो मॅट्रिक्स मिळतो A11 minus lambda, A12, A13. Then next row is a A21, A22 minus lambda and A23. And third row is a A31, A32 and third element is a A33 minus lambda. आता याचा पण डिटर्मिनंट ह्या मॅट्रिक्सचा सुद्धा आपण डिटर्मिनंट फाइंड आउट करू शकतो. हा फक्त डिटर्मिनंट हा सॉल्व केलेला आहे. खाली डिटर्मिनंट फाइंड आउट केलेला आहे. तुम्ही ए मॅट्रिक्स हा 3x3 मॅट्रिक्स कन्सिडर करून हा डिटर्मिनंट सॉल्व करून बघायचा. आता मी इथं सॉल्व केलेला आहे. सो लास्टला आपल्याला इथं तुम्ही बघू शकता की लास्ट स्टेपला इथं काय मिळाला हा मायनस लॅम्बडा क्यूब प्लस ट्रेस 1 ऑफ ए लॅम्बडा स्क्वेअर. म्हणजे क्यूबच्या टर्म, स्क्वेअरच्या टर्म, लॅम्बडाच्या टर्म सगळ्या टर्म सेपरेट आउट केलेल्या आहेत हा डिटर्मिनंट सॉल्व करताना. मग आता पहिलं इथं मायनस लॅम्बडा क्यूबची टर्म आहे. त्याच्यानंतर A11 प्लस A22 प्लस A33 हा काय आहे तर ट्रेस आहे ए मॅट्रिक्सचा इंटू लॅम्बडा स्क्वेअरची टर्म आहे. सगळ्या एकत्र टर्म केलेल्या आहेत. लॅम्बडा स्क्वेअरच्या टर्म सेपरेट आउट केलेल्या आहेत. मायनस लॅम्बडा क्यूबची टर्म आहे. लॅम्बडा स्क्वेअरच्या टर्म सेपरेट आउट केलेल्या आहेत. लॅम्बडाच्या सगळ्या टर्म सेपरेट आउट केलेल्या आहेत आणि राहिलेल्या रिमेनिंग टर्म्स ह्या ज्या आहेत त्या रिमेनिंग टर्म्स. मग याच्यावरून आपल्याला इक्वेशन फर्स्ट मिळेल मायनस लॅम्बडा क्यूब प्लस ट्रेस ऑफ ए इंटू लॅम्बडा स्क्वेअर मायनस ट्रेस ऑफ ए इंटू लॅम्बडा प्लस डिटर्मिनंट ऑफ ए. आता पुन्हा सेम वे आणखी आपण डिटर्मिनंट कसा फाइंड आउट करू शकतो. डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅम्बडा आय इज इक्वल टू लॅम्बडा 1 मायनस लॅम्बडा, लॅम्बडा 2 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 3 मायनस लॅम्बडा. कसं आलं हे इक्वेशन लास्ट लेक्चरला मी ह्याच्यावरून सांगितलं होतं डिरेक्टली. हे इक्वेशन कसं आलं पहिलं जे आपण हे सॉल्व केलं सगळं हे कशावरून आहे हे स्ट्रेट फॉरवर्ड आपण डिटर्मिनंटचं इक्वेशन सॉल्व केलंय डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅम्बडा आय. पण हे इक्वेशन कसं आलं लॅम्बडा 1 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 2 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 3 मायनस लॅम्बडा कोण सांगेल. काय कसं आलं इक्वेशन ओके. मग आता पुन्हा काय करायचंय फक्त याचं जर मल्टिप्लिकेशन केलं हा लॅम्बडा 1 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 2 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 3 मायनस लॅम्बडा याचं फक्त काय करायचं आपल्याला ब्रॅकेट हा सॉल्व करायचा मल्टिप्लिकेशन फक्त सॉल्व करायचं. आता हे जर सॉल्व केलं इक्वेशन तर पुन्हा हे इक्वेशन काय मिळते बघा लास्ट स्टेजला मायनस लॅम्बडा क्यूब प्लस लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2 प्लस लॅम्बडा 3 इंटू लॅम्बडा स्क्वेअर मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 1 इंटू लॅम्बडा 3 प्लस लॅम्बडा 2 इंटू लॅम्बडा 3 प्लस लॅम्बडा 1 इंटू लॅम्बडा 2 and the remaining terms are lambda 1 into lambda 2 into lambda 3 असं इक्वेशन सेकंड मिळालं. आता इक्वेशन फर्स्ट आहे आपल्याकडे डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅम्बडा आय आणि इक्वेशन सेकंड सुद्धा आहे. मग आणि फर्स्ट इक्वेशन आणि सेकंड इक्वेशन जर आपण कम्पेअर केले फ्रॉम इक्वेशन 1 अँड इक्वेशन 2 काय मिळेल. आता इक्वेशन 1 मध्ये बघा फर्स्ट टर्म कोणती आहे तर मायनस लॅम्बडा क्यूबची फर्स्ट टर्म आहे. इक्वेशन सेकंड मध्ये पण कोणती आहे तर मायनस लॅम्बडा क्यूबची फर्स्ट टर्म आहे प्लस सेकंड टर्म काय आहे इक्वेशन 1 मध्ये तर ट्रेस ऑफ ए इंटू लॅम्बडा स्क्वेअर आणि इक्वेशन 2 मध्ये काय आहे लॅम्बडा स्क्वेअरची टर्म तर लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2 प्लस लॅम्बडा 3 इंटू लॅम्बडा स्क्वेअर. मग हे दोन्ही जर कम्पेअर केलं तर आपल्याला काय मिळेल
lambda 1 plus lambda 2 plus lambda 3 is equal to trace of A matrix. म्हणजेच काय summation of lambda I is equal to trace of A matrix. Summation is I running from 1 to 3 because we have considered the 3 by 3 matrix. And also next term, determinant of A is equal to lambda 1 into lambda 2 into lambda 3. So it is the product of lambda I is the determinant of A. लास्ट टर्म काय आहे आपली इक्वेशन 1 मध्ये डिटर्मिनंट ऑफ A आणि इक्वेशन 2 जर आपण बघितलं तर लास्ट टर्म काय आहे लॅम्बडा 1 इंटू लॅम्बडा 2 इंटू लॅम्बडा 3. त्याच्यावरून आपल्याला काय मिळेल डिटर्मिनंट ऑफ A इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ लॅम्बडा I. आता हे मी फक्त इथे एक्सप्लेन करून सांगितलं. तुम्ही 3x3 मॅट्रिक्स घ्यायचा किंवा 2x2 पण घ्या. 2x2 मॅट्रिक्स घेतलात तरी चालेल. त्याच्यावरून तुम्हाला हे इक्वेशन ते सॉल्व करून बघायचे की तुम्हाला हे मिळते का. ट्रेस ऑफ A इज इक्वल टू आता 2x2 घेतला तर काय येईल फक्त लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2 इज इक्वल टू ट्रेस ऑफ A आणि लॅम्बडा 1 इंटू लॅम्बडा 2 इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ A. 3x3 थोडं कॉम्प्लिकेटेड सॉल्व करायला जाईल त्यामुळे 2x2 मॅट्रिक्स घेऊन सॉल्व केलं तरी चालेल. सो तुम्ही इक्वेशन सॉल्व करून बघायचे ते मिळत आहेत का तुम्हाला इक्वेशन्स. सो आता हे झालं 3x3 मॅट्रिक्स साठी. इन जनरल 3x3 साठी आपण कन्सिडर करून बघितलं. मग इन जनरल n/n मॅट्रिक्स साठी आपल्याला इक्वेशन काय मिळेल तर डिटर्मिनंट ऑफ A मायनस लॅम्बडा I इज इक्वल टू मायनस लॅम्बडा रेस टू n. आता 3x3 साठी काय मिळालं होतं मायनस लॅम्बडा क्यूब इंटू ट्रेस ऑफ A लॅम्बडा स्क्वेअर नंतर क्यूब नंतर स्क्वेअरची टर्म पुन्हा प्लस मायनस प्लस मायनस प्लस असे इक्वेशन्स आहे. तर याच्यावरून आपण इन जनरल n साठी पण इक्वेशन फाइंड आउट करू शकतो. सो इन जनरल काय येईल तर डिटर्मिनंट ऑफ A मायनस लॅम्बडा I इज इक्वल टू मायनस लॅम्बडा रेस टू n प्लस ट्रेस ऑफ A लॅम्बडा रेस टू n मायनस 1 मायनस ट्रेस ऑफ A लॅम्बडा रेस टू n मायनस 2 अप टू लास्ट टर्म कोणती असणार आहे तर डिटर्मिनंट ऑफ A. आणि सिमिलरली पॉलिनोमियल इक्वेशन काय येईल तर लॅम्बडा 1 मायनस लॅम्बडा इंटू लॅम्बडा 2 मायनस लॅम्बडा अप टू लॅम्बडा n मायनस लॅम्बडा बिकॉज वी हॅव कन्सिडर्ड दी n/n मॅट्रिक्स. सो हा जर मॅट्रिक्स सॉल्व केला तर आपल्याला इक्वेशन काय मिळेल मायनस लॅम्बडा रेस टू n प्लस summation of lambda I into lambda raised to n minus 1 and last one is a lambda 1 into lambda 2 into up to lambda n. आणि हे जर दोन इक्वेशन्स आपण कन्सिडर केले थर्ड आणि फोर्थ इक्वेशन तर आपल्याला इन जनरल काय मिळेल डिटर्मिनंट ऑफ A इज द प्रोडक्ट ऑफ द आयगन व्हॅल्यूज I running from 1 to n and trace of the A matrix is the sum of the eigen values I running from 1 to n. समजतंय का. हो नाही काहीतरी आन्सर द्या. ओके. सो इन जनरल तुम्ही आता हा 3x3 साठी कन्सिडर केला होता आपण 2x2 साठी करून बघायचा. हा तुमचा होमवर्क असणार आहे. काय सगळ्यांनी करणार ना. Yes, ma'am. ओके. आता आपण पुढे जाऊयात. त्याच्यावर एक्झाम्पल्स लास्ट टाइम सांगितलं तसे एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात. आयगन व्हॅल्यूज दिल्या असल्या तर डिटर्मिनंट आणि ट्रेस ऑफ A फाइंड आउट करायला येऊ शकतो. ओके. सो नेक्स्ट रिझल्ट आहे let A be the n/n matrix with lambda is the eigen value and vector u is the eigen vector
Then considered f of a is a polynomial in in A, then f of lambda is characteristic root of f of A. बघा A मॅट्रिक्स n बाय n मॅट्रिक्स आहे A आणि त्याच्या आयगन व्हॅल्यूज आहेत लॅम्बडा आणि आयगन वेक्टर आहे u. आणि एफ ऑफ ए हा काय आहे तर पॉलिनॉमियल इक्वेशन आहे ते पॉलिनॉमियल इन ई. तर ह्या एफ ऑफ ए हे जे पॉलिनॉमियल इक्वेशन आहे त्याचे कॅरेक्टरिस्टिक रूट काय असणार आहेत तर एफ ऑफ लॅम्बडा इज द कॅरेक्टरिस्टिक रूट ऑफ एफ ऑफ ए. हे आपल्याला फाइंड आउट करायचं. आता प्रूफ मध्ये आता एफ ऑफ ए हे पॉलिनॉमियल इक्वेशन आहे. सो इक्वेशन काय येईल एफ ऑफ ए इज इक्वल टू an इंटू a रेस टू n प्लस an मायनस 1 इंटू a रेस टू n मायनस 1 अप टू a0 a रेस टू 0. कसं डिफाईन केलं हे इक्वेशन कशावरून कोण सांगताय? What is the polynomial equation? हे इक्वेशन कसं डिफाईन केलं? स्मॉल a n काय आहेत? कॅपिटल ए तर मॅट्रिक्स आहे. ओके, तर स्मॉल a n मायनस 1 a0 हे काय आहेत? कोएफिशियंट्स आहेत. ओके, मग हे इक्वेशन कसं डिफाईन केलं? स्क्रीनवर दिसतंय ना तुम्हाला इक्वेशन? What is the polynomial equation? व्हेरिएबलची डिग्री हायर असते. एखादा एक्झाम्पल सांगा बरं मग पॉलिनॉमियल इक्वेशनचं हे इन जनरल सोडून. 3x raised to 4 plus 4x raised to 2 plus 7 असं. ओके, पॉलिनॉमियल इक्वेशनचे टाइप्स कोणकोणते असतात? क्वाड्रॅटिक, क्युबिक आणि लिनियर. बरोबर, लिनियर इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन, क्युबिक इक्वेशन हे सगळे पॉलिनॉमियलचे टाइप्स झाले. ओके, सो हे पॉलिनॉमियल इक्वेशन डिफाईन केलेलं आहे an plus an minus 1 a raised to n minus 1 up to a0 a raised to 0. Now consider f of a into u vector. Okay, काय कन्सिडर केलेला आहे f of a into u vector. So f of a हा आपला जे पॉलिनॉमियल u vector काय केलंय u वेक्टर ने आतमध्ये मल्टिप्लाय केलेला आहे. काय मल्टिप्लिकेशन तर an इंटू a रेस टू n इंटू u वेक्टर प्लस an मायनस 1 इंटू a रेस टू n मायनस 1 इंटू u वेक्टर अप टू लास्ट टर्म इज a0 इंटू a रेस टू 0 इंटू u वेक्टर. So which is equal to an इंटू लॅम्बडा रेस टू u वेक्टर. आता ही कशी आली ही स्टेप? कोणता रिझल्ट आहे हा? क्लास मध्ये झालेला आहे. कोणता रिझल्ट यूज केलाय? If lambda is the eigenvalue of a vector, then lambda raised to m is the eigenvalue for a raised to m matrix.
बरोबर, म्हणजे पॉवर ऑफ अ मॅट्रिक्सचा रिझल्ट यूज, जे पॉवर ऑफ अ मॅट्रिक्सचा रिझल्ट आपण बघितला इंडक्शन, तो रिझल्ट इथं यूज केलेला आहे. बरोबर. ए रेस टू के इंटू यू वेक्टर किंवा ए रेस टू एन इंटू यू वेक्टर इज इक्वल टू काय येईल, लॅमडा रेस टू एन इंटू यू वेक्टर. म्हणजे ए स्क्वेअर असेल, ए स्क्वेअर यू वेक्टर असेल तर काय येईल, विच इज इक्वल ए स्क्वेअर यू वेक्टर इज इक्वल टू लॅमडा स्क्वेअर यू वेक्टर. तो रिझल्ट फक्त इथं यूज केलेला. म्हणजे ह्या ज्या टर्म्स आहेत आता इथं ए रेस टू एन यू वेक्टर काय येईल, लॅमडा रेस टू एन यू वेक्टर. आता नेक्स्ट टर्म काय, a raised to n minus 1 u vector is equal to lambda raised to n minus 1 u vector. Up to last term is a raised to 0 u vector is equal to u vector, because a raised to power 0 है, so it is a u vector only. So which is equal to an into lambda raised to n plus an minus 1 lambda raised to n minus 1 up to a1 lambda plus a0 into u vector. U vector फक्त कॉमन घेतलेला आहे. So which is equal to lambda. So हे जे इक्वेशन आलं तिथं फक्त ए रेस टू एन काय रिप्लेस कशाने रिप्लेस, लॅमडा रेस टू एन ने रिप्लेस झाला. सो हे जे फर्स्ट पॉलिनॉमियल इक्वेशन आहे एफ ऑफ ए, आणि हे जर इक्वेशन आपण कन्सिडर केलं तर हे इक्वेशन काय मिळेल आपल्याला, इट इज द एफ ऑफ लॅमडा इंटू यू वेक्टर. सो therefore एफ ऑफ ए इंटू यू वेक्टर इज इक्वल टू काय मिळाला, एफ ऑफ लॅमडा इंटू वेक्टर. F of lambda is the eigenvalue of f of a. F of lambda is the eigenvalue of f of a. समज रिझल्ट, फक्त पॉलिनॉमियल इक्वेशन डिफाइन यू वेक्टरने मल्टिप्लाय करायचं आणि त्याच्यानंतर पॉवर ऑफ ए मॅट्रिक्सचा रिझल्ट यूज करून आपल्याला काय मिळेल, एफ ऑफ लॅम्बडा इज द आयगन व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ ए. समजलं. ओके, पुढे बघूयात आपण. आपण फाइंड करू शकतो. काय दिलेलं आहे, ए हा मॅट्रिक्स आहे, त्याची कॅरेक्टरिस्टिक इक्वल टू 2. सो आपण कन्सिडर करणार आपल्याला काय करायचं, n minus up to lambda is equal to. So f मॅडम of तुमचा a is आवाज equal येतोय. to, आवाज ब्रेक होतोय. हो, ब्रेक होतोय खूप. आता येतोय का? हॅलो. हो मॅम, येतोय आता. हा, नेटवर्क फ्लक्च्युएशन मुळे थोडासा प्रॉब्लेम होते. काय झालंय, प्रत्येक जण एका लॅब मध्ये बसलेले लेक्चर घ्यायला, त्यामुळे. ओके, आता येतोय ना?
हो मॅडम. ओके. हा येतोय आता. ओके, सो आता आपण कन्सिडर करणार एफ ऑफ ए इज इक्वल टू इक्वेशन काय गिवन आहे आपल्याकडे, तर 3a³ प्लस 4a² प्लस 9a. तो एफ ऑफ काय, फक्त a³ म्हणजे हा पॉवर ऑफ अ मॅट्रिक्स रिप्लेस होणार लॅम्बडा क्यूबने, म्हणजे a³ आहे तर लॅम्बडा क्यूब होईल, a² असेल तर लॅम्बडा स्क्वेअर होईल, a असेल तर लॅम्बडा येईल. So f of lambda is equal to 3 lambda square plus 4 lambda square plus 9 lambda. So which is equal to lambda ची व्हॅल्यू तर आपल्याला गिवन आहे. सो लॅम्बडाची व्हॅल्यूज फक्त आपण पुट केलं तर काय, इंटू 2s क्यूब. लॅम्बडाची व्हॅल्यू आहे 2, सो ती लॅम्बडाची व्हॅल्यू आपण पुट केली तर तो इथे इक्वेशन मिळेल 3 इंटू 2 क्यूब प्लस 4 इंटू 2 स्क्वेअर प्लस 9 इंटू 2. सो जस्ट हे सॉल्व लागेल, त्याची व्हॅल्यू एफ ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू 58. एफ ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू 58. सो कॅरेक्टरिस्टिक रूट काय झाला, ह्या 3a³ प्लस 4a² प्लस 9a ह्या पॉलिनॉमियल इक्वेशन साठी कॅरेक्टरिस्टिक रूट काय मिळाली, कॅरेक्टरिस्टिक रूटची व्हॅल्यू 58. अशा टाइप्सचे एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात 2 मार्क साठी वगैरे. नेक्स्ट एक्झाम्पल, consider polynomial equation f of a is equal to a plus 7a plus a plus 5i, that is identity matrix. If lambda u vector is equal to and identity vector of a matrix, then find the polynomial equation in lambda. काय करायचंय म्हणजे शॉर्ट काय, एफ ऑफ लॅम्बडा फाइंड आउट करायचं आणि पॉलिनॉमियल इक्वेशन काय, a प्लस 7 x स्क्वेअर प्लस a प्लस 5i. सो फक्त काय येणार, a³ रिप्लेस होणार लॅम्बडा क्यूबने. मग फाइंड आउट कसं करणार, तर a³ इंटू इज इक्वल टू लॅम्बडा क्यूब इंटू u वेक्टर. a स्क्वेअर असेल तर a स्क्वेअर इंटू u वेक्टर इज इक्वल टू लॅम्बडा स्क्वेअर इंटू u वेक्टर. a इंटू u वेक्टर इज इक्वल टू लॅम्बडा इंटू u and लास्ट टर्म आहे 5 इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू u वेक्टर इज इक्वल टू 5 इंटू u वेक्टर. ह्या व्हॅल्यू फक्त पुट करायच्या. एफ ऑफ लॅम्बडा मिळेल, म्हणजे इन जनरल हे स्टेप करायची गरज नाही. तुम्ही इक्वेशन बघितलं तरी फक्त पॉवर ऑफ अ मॅट्रिक्सचे रिप्लेस करायचं लॅम्बडा क्यूब. सो इथे काय मिळेल आपल्याला इक्वेशन, एफ ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा क्यूब प्लस 7 लॅम्बडा स्क्वेअर प्लस हा ए आहे म्हणजे फक्त काय येईल प्लस 5 u वेक्टरने मल्टिप्लाय करायचं. अशा पद्धतीने मी पॉलिनॉमियल इक्वेशन्स फाइंड आउट करू शकता. जर ए साठी पॉलिनॉमियल इक्वेशन दिलं असेल तर लॅम्बडा साठी तुम्ही पॉलिनॉमियल इक्वेशन फाइंड आउट करू शकता. हा एक रिझल्ट आहे. इफ लॅम्बडा इज आयगन व्हॅल्यू ऑफ ए, then f of lambda is equal to e raised to lambda is eigen value of e raised to a. हा रिझल्ट आहे, ह्याचा प्रूफ बघायचं तुम्ही प्रूफ करून. तर ए मॅट्रिक्सचा लॅम्बडा ही आयगन व्हॅल्यू आहे, तर त्याचं लॅम्बडाचं पॉलिनॉमियल इक्वेशन दिले आहे, एफ ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू ई रेस टू लॅम्बडा इज द आयगन व्हॅल्यू ऑफ पॉलिनॉमियल ई रेस टू ए. ई रेस टू ए साठी आयगन व्हॅल्यू काय येणार, तर ई रेस टू लॅम्बडा. आवाज येतोय ना? हो मॅडम. ओके.
नेक्स्ट रिझल्ट आहे, इफ A is a non-singular matrix, then every characteristic of matrix is non-singular matrix. आय थिंक हा आपण लेक्चरच्या वेळेस हे घेतलं होतं, हे हा रिझल्ट. ठीक आहे, आपण परत बघूयात. जर ए हा नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स असेल तुमच्याकडे, तर त्या मॅट्रिक्सच्या ज्या कॅरेक्टरिस्टिक रूट्स असतात, एव्हरी कॅरेक्टरिस्टिक रूट ऑफ मॅट्रिक्स इज नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स, हे आपल्याला प्रूव्ह करायचं. मग कन्सिडर काय केलेलं आहे पहिल्यांदा, की ए हा नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स आहे. सो नॉन सिंग्युलर म्हणजे काय, तर डिटर्मिनंट ऑफ ए इज नॉट इक्वल टू 0. आणि मग आपल्याला प्रूफ काय करायचंय, लॅम्बडा आय इज नॉट इक्वल टू 0 फॉर ऑल आय रनिंग फ्रॉम 1 to n. आपल्याला माहिती आहे डिटर्मिनंट काय असतो, डिटर्मिनंट ऑफ ए मॅट्रिक्स इज द प्रोडक्ट ऑफ द आयगन व्हॅल्यूज, विच इम्प्लाइज लॅम्बडा आय इज नॉट इक्वल टू 0. हेच आपण कन्सिडर केलं. सो बाय कॉन्ट्रॅडिक्शन आपण जर हे प्रूव्ह केलं की लॅम्बडा आय इज इक्वल टू 0 कन्सिडर करून बघायचं. आता आपल्याला प्रूव्ह काय करायचंय, लॅम्बडा आय इज नॉट इक्वल टू 0. आपण कॉन्ट्रॅडिक्शननी जाऊयात. आपण काय त्याच्या अगेन्स्ट कन्सिडर करायचं, लॅम्बडा आय इज इक्वल टू 0. सो कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन कन्सिडर केलं, ax इज इक्वल टू लॅम्बडा एक्स. मग ax इज इक्वल टू काय मिळेल, 0, विच इम्प्लाइज ए तर 0 नसणार आहे, ए इज अ सिंग्युलर, सो त्याचं काहीतरी असणार, काय असेल, एक्स इज इक्वल टू 0. बट इक्वेशन काय असते, एक्स इज नॉट इक्वल टू 0, विच इम्प्लाइज लॅम्बडा आय इज नॉट इक्वल टू 0. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं. नेक्स्ट थेरम आहे, let A be n cross n real and symmetric matrix, then the characteristic vector corresponding to two different characteristic roots are orthogonal. बघा काय थेरम आहे, ए हा स्क्वेअर मॅट्रिक्स आहे ज्याची ऑर्डर आहे n बाय n, तो रियल सिमेट्रिक मॅट्रिक्स आहे. तर कॅरेक्टरिस्टिक, त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक वेक्टर्स आहेत, कॅरेक्टरिस्टिक वेक्टर करस्पॉन्डिंग टू टू डिफरंट कॅरेक्टरिस्टिक रूट्स आर ऑर्थोगोनल. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की कॅरेक्टरिस्टिक वेक्टर्स जे आहेत त्याच्या करस्पॉन्डिंग जर दोन डिफरंट कॅरेक्टरिस्टिक रूट्स हे कसे असायला पाहिजेत, ऑर्थोगोनल असायला पाहिजेत. हे आपल्याला प्रूव्ह करायचं. व्हॉट इज द ऑर्थोगोनल, ऑर्थोगोनल कंडिशन काय असते, आता x1 आणि x2 हे जर हा म्हणजे सपोज आपल्याकडे दोन वेक्टर्स आहेत x1 आणि x2 वेक्टर, तर x1 डॅश इंटू x2 वेक्टर इज इक्वल टू 0 मिळत असेल, वेर I इज नॉट इक्वल टू j, देन x1 and x2 are orthogonal to each. सो आता आपल्याकडे काय गिवन आहे, एक मॅट्रिक्स आहे which is the n by n, त्याची ऑर्डर आहे n by n. सो आपण इक्वेशन कन्सिडर करूयात, a into x1 वेक्टर, आपल्याकडे दोन वेक्टर्स आहेत आणि ते दोन वेक्टर कसे ऑर्थोगोनल टू इच अदर आहेत की नाही आपल्याला प्रूव्ह करायचं, x1 वेक्टर आणि x2. सो त्याच्यावरून आपल्याला इक्वेशन दोन मिळतील. फर्स्ट इक्वेशन इज ax1 vector is equal to lambda into x1 vector is the first equation, and second equation is ax2 vector to lambda into x2 it is the second equation. आणि आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, x1 आणि x2 आहे which is the orthogonal to each other. So now let lambda 1 and lambda 2 are two distinct characteristic roots of matrix A. काय कन्सिडर केलेलं आहे, lambda 1
लॅम्बडा 2 हे दोन वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक रूट्स मॅट्रिक्स एच्या आणि x1 आणि x2 हे सुद्धा काय characteristic vectors corresponding to characteristic roots lambda 1 and lambda 2. ओके, मग त्याच्यावरून पुन्हा इक्वेशन काय मिळेल ax1 इज इक्वल टू फक्त लॅम्बडाच्या जागी आपल्याला आता काय आहेत आपण दोन वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक डिस्टिंक्ट कॅरेक्टरिस्टिक रूट्स डिफाईन केलेले आहेत. सो हे पहिले जे दोन इक्वेशन आहेत त्याच्यात ज्या लॅम्बडाच्या व्हॅल्यू त्या फक्त रिप्लेस होणार लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2 ने. सो फर्स्ट पुन्हा इक्वेशन काय मिळेल आपल्याला ax1 इज इक्वल टू लॅम्बडा 1 इंटू x1 वेक्टर अँड सेकंड इक्वेशन इज ax2 is equal to lambda 2 into x2 vector. This is the second equation. आता काय करायचंय ह्या इक्वेशन जे इक्वेशन फर्स्ट आहे त्याला काय करायचं आता हे एक इक्वेशन त्याला काय करायचं त्या इक्वेशनला मल्टिप्लाय करायचं x2 डॅश ने आणि जे सेकंड आहे त्याला काय करायचं प्री मल्टिप्लाय करायचं x1 डॅश ने. सो त्याच्यावरून मग इक्वेशन 1 वरून काय मिळेल नंतर त्याला प्री मल्टिप्लाय करायचं इक्वेशन मिळेल x2 डॅश इंटू a वेक्टर इंटू x1 वेक्टर इज इक्वल टू x2 डॅश इंटू लॅम्बडा 1 इंटू x1 वेक्टर त्याला इक्वेशन 3 दिलेलं. आता इक्वेशन जे सेकंड इक्वेशन आहे इट इज रिलेटेड टू x2 वेक्टर. सो x2 वेक्टर आहे त्यामुळे त्याला काय केलंय प्री मल्टिप्लाय केलेलं आहे x1 डॅश ने. सो इक्वेशन काय येईल इक्वेशन सेकंड काय येईल तर x1 डॅश इंटू a वेक्टर सॉरी x1 डॅश इंटू a इंटू x2 वेक्टर इज इक्वल टू x1 डॅश इंटू लॅम्बडा 2 इंटू x2 वेक्टर. इट इज द इक्वेशन 4. आता नेक्स्ट स्टेप मध्ये काय करायचंय टेक द ट्रान्सपोज ऑफ बोथ साइड्स ऑफ इक्वेशन 4. इक्वेशन 4 जे आहे त्याचं काय करायचं ट्रान्सपोज घ्यायचं दोन्ही इक्वेशन साठी. इक्वेशन 4 साठी आपण ट्रान्सपोज घेतला तर ट्रान्सपोज काय येईल आता इक्वेशन 4 आहे आपल्याकडे x1 डॅश इंटू a इंटू x2 इज इक्वल टू x1 डॅश इंटू लॅम्बडा 2 इंटू x2. आता याचा ट्रान्सपोज घेतला तर तो काय मिळेल x2 डॅश इंटू a इंटू आता x1 डॅश चा ट्रान्सपोज तो काय होईल पुन्हा x1 बरोबर आणि विच इज इक्वल टू आणि इकडची साइड कोणती आहे x1 डॅश लॅम्बडा 2 इंटू x2 याचा ट्रान्सपोज घेतला तर काय होईल हा x2 डॅश इंटू लॅम्बडा 2 इंटू x1 डॅशचा पुन्हा ट्रान्सपोज. सो ती टर्म राहील ट्रान्सपोजचा ट्रान्सपोज हा मग पुन्हा काय ओरिजिनल टर्म राहते. सो तो मिळेल x2 डॅश इंटू a इंटू x1 इज इक्वल टू x2 डॅश इंटू लॅम्बडा 2 इंटू x1 वेक्टर. आता काय करायचंय मग दोन्ही इक्वेशन साठी सेम वेने आपण ट्रान्सपोज करायचं हे घ्यायचंय आणि काय करायचं त्याला इक्वेशन नंबर दिला एकाला इक्वेशन 5 एकाला इक्वेशन 6. मग काय करायचं सबस्ट्रॅक्ट इक्वेशन 5 फ्रॉम इक्वेशन 6 अँड फ्रॉम इक्वेशन 3. सो तो जो सबस्ट्रॅक्ट केला तर आपल्याला पुन्हा काय मिळेल x2 डॅश इंटू x1 वेक्टर इज इक्वल टू 0. सबस्ट्रॅक्शन करायचं जस्ट x2 डॅश इंटू a इंटू x1 इज इक्वल टू इक्वेशन 6 काय तर x2 डॅश इंटू a इंटू x1 इज इक्वल टू x2 डॅश इंटू लॅम्बडा 1 इंटू x1 मायनस त्याच्यातून पाचवं इक्वेशन x1 इंटू a इंटू x2 डॅश इज इक्वल टू x1 इंटू लॅम्बडा 2 इंटू x2 डॅश. सो ह्या दोन्ही टर्म्स कॅन्सल्ड आउट होतील आणि आपल्याला इक्वेशन काय राहील तर x2 डॅश इंटू x1 इंटू लॅम्बडा 1 मायनस लॅम्बडा 2 इज इक्वल टू 0. सो लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2 हे आपल्या काय टू डिस्टिंक्ट एलिमेंट्स आहेत. सो x2 डॅश विच इम्प्लाइज x2 डॅश इंटू x1 इज इक्वल टू 0. दॅट इज द these two vectors are orthogonal to each other.
because we have getting the condition x2 dash into x1 is equal to 0. So it is the orthogonal to each other. समजतंय का? जस्ट आपण काय केलं तर टू डिस्टिंक्ट वेक्टर कन्सिडर केले x1 आणि x2 आणि त्याच्या करस्पॉन्डिंग आयगन व्हॅल्यूज आहेत λ1 आणि λ2 हे कन्सिडर केलं होतं. त्याच्यावरून आपल्याला दोन कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन्स मिळतील. तर फर्स्ट इक्वेशन काय आहे तर ax1 इज इक्वल टू λ1 इंटू x1 आणि सेकंड वन इज द ax2 इज इक्वल टू λ2 इंटू x2 आणि त्याचं फक्त काय करायचं त्याला प्री मल्टिप्लाय करायचं फर्स्ट इक्वेशनला x2 डॅशने आणि सेकंड इक्वेशनला x1 डॅशने आणि त्याच्यानंतर त्या दोन्ही इक्वेशनसाठी ट्रान्सपोज करायचे आणि सहाव्या इक्वेशन मधून त्याला इक्वेशन नंबर द्यायचे आणि त्या इक्वेशन्स मधून फक्त सहाव्या इक्वेशन मधून पाचव्या इक्वेशन मायनस करायचं. सो आपल्याला लास्टला इझिली x1 आणि x2 हे काय मिळतील ऑर्थोगोनल वेक्टर्स. Next result, let A be the matrix and lambda is the characteristic root. Then find the characteristic roots of A plus Ki, where K is a scalar. कसं फाइंड आउट करणार? काही जणांनी बघितलं असेल स्क्रीनवरती लगेच. ए हा मॅट्रिक्स दिलेला आहे, लॅम्बडा आहे त्याचे आयगन व्हॅल्यूज आहेत. तर कशासाठी कॅरेक्टरिस्टिक रूट्स फाइंड आउट करायचे ए प्लस के इंटू आय साठी कॅरेक्टरिस्टिक रूट्स फाइंड आउट करायचे. ए प्लस के आय साठी सांगायचं तुम्हाला काय येईल लॅम्बडा प्लस के. ए हा रिप्लेस होईल फक्त लॅम्बडाने, बाकी ऍज इट इज. के इंटू आय दॅट इज द फक्त इक्वेशन काय असणार आहे ए प्लस के. म्हणजे त्याच्यासाठी काय येईल कॅरेक्टरिस्टिक रूट तर लॅम्बडा प्लस के. x इक्वल टू लॅम्बडा कन्सिडर केलं फाइंड आउट करायचे प्लस के साठी प्लस करायचा ए प्लस के आय ने. सो इट इज द ए प्लस के इंटू आय इंटू इक्वल टू ब्रॅकेट सॉल्व प्लस into k into I. So Ax is the x plus ki into x plus रिझल्ट आपण बघितलेला आहे लास्ट टाइम. ठीक आहे, थांबूयात आज इथं. राहिलेलं जे रिझल्ट आहेत ते उद्याच्या लेक्चरला बघूया पुढचे रिझल्ट. आणि एक थेरम राहिलेला आपला ह्या युनिट मधला कॅली हॅमिल्टन थेरम आणि त्याचे ऍप्लिकेशन्स.
म्हणजे मला वाटतं एक दोन लेक्चर मध्ये, पुढच्या 2 लेक्चर मध्ये आपलं हे युनिट संपून आपण 4th युनिट स्टार्ट करूयात. नोट्स तुम्ही अजून मी शेअर केलेल्या नाहीत, तुमच्या तुम्ही नोट्स काढायचेत. फक्त रेफरन्स साठी शेवटी मी पाठवेन एक्झामच्या थोडस आधी, तोपर्यंत मी नोट्स शेअर करणार नाही. त्यामुळे नोट्स जसं तुम्ही आतापर्यंत करत आलात तसंच नोट्स काढायच्यात सगळ्यांनी. सगळ्यांकडे बुक्स आहेत, बुकची PDF असेलच सगळ्यांकडे. ओके. कोणाला काही डाऊट असेल तर विचारा, अदरवाईज थांबूयात मग आपण. मॅडम उद्याच्या सेमिनारचं सांगणार आहे ना तुम्ही? हा, उद्या लेक्चर झाल्यानंतर सेमिनार होतील. आता उद्या आपल्या लेक्चरचे रोज ऑनलाईन 3 लेक्चर होतात. उद्यापासून आय थिंक 11 पासून सांगितलं ना सरांनी हो. लेक्चर. हा, उद्या 11 ते 2 लेक्चर होतील आणि 2च्या पुढे मग सेमिनार, ज्यांचे राहिले त्यांचे सेमिनार्स होतील. 2च्या पुढे लेक्चर झाल्यानंतर लेक्चर रेग्युलर टाइम टेबल नुसार आपले होतील. फक्त 12 पासूनचे होत होते ते 11 पासून होतील उद्यापासून. 11 ते 2 लेक्चर आणि 2च्या पुढे मग राहिलेले आपण सेमिनार घेणार आहे. तसं प्रिपेअर राहायचं, ज्यांचे सेमिनार राहिलेत त्यांनी सगळ्यांनी. ठीक आहे, ऑनलाईनच होतील. त्यामुळे तुम्ही स्क्रीन शेअर करून वगैरे तुमचं जे डॉक्युमेंट आहे म्हणजे PPT वगैरे ती प्रेझेंट करायची. ओके. हो मॅम. ठीक आहे. अजून कोणाला काही विचारायचं आहे? ठीक आहे, काही डाऊट नसेल तर मग थांबूया आपण. उद्या 11 वाजता लेक्चर, 11 पासून लेक्चर होतील. ओके, हॅव अ गुड डे टू ऑल.